नमस्कार बालमित्रांनो, आज आपण काही अक्षर, एक मात्रा आणि 14 खडीतील काही स्वरचिन्हांचा सराव पाहणार आहोत। चला तर मग सुरू करूया। बालमित्रांनो, पान नंबर 37 काढायचे। आपलं बालभारतीचं पुस्तक वरती काढा आणि पान नंबर 37 वर पहा। काय म्हटलंय या पानावर? या पानावर ए च ळ ह झ आणि एक दागिना दिलाय, म्हणजे स्वरचिन्ह दिलंय। ते आहे एक मात्रा। एक मात्रा, बरोबर आहे की नाही? या सगळ्याचा अभ्यास आपण करणार आहोत। चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव। याला म्हणायचं ए एडक्याचा। ए एडक्याचा कसा लिहितात रे? ए एडक्याचा एक उभी रेघ, एक आडवी रेघ, ती थोडीशी वळवायची आणि खाली एक थोडासा वक्र देऊन गाठ काढायची। हा झाला ए एडक्याचा। जमेल? ओके। मग ए एक, ए एडका, ए एरंड। पुढचं अक्षर बघूया, च। च च चमचा, च चाक, च चरखा। ळ बाळ, माळ, विळी। ळ बाळाचा, ळ माळ, ळ विळी। ह हरिण, ह होडी, ह होडी, ह हत्ती। ळ कसा काढला? या प्रकारे आपण ळ काढू शकतो। आणि ह कसा काढायचा आहे नीट बघा बर का। ह या प्रकारे आपण ह काढायचं आहे। आलं लक्षात? पुढे बघूया, झ झाडाचा, झ झाडाचा। अशा प्रकारे आपण झ झबल्याचा, झ झाडाचा, झ झाडूचा काढू शकतो। झ झाड, झ झाडू, झ झुरळ। म्हणजेच या पानावर आपण काय शिकलो? या पानावर आपण 5 अक्षर शिकलो। कोणकोणती? ए एडक्याचा, च चमच्याचा, ळ बाळाचा, ह हरणाचा आणि झ झबल्याचा। ए एडक्याचा असा काढतात, च चमच्याचा असा काढतात, ळ बाळाचा असा काढतात, ह हरणाचा असा काढतात। परत एकदा ह बघा। त्यानंतर झ झबल्याचा अशा प्रकारे काढतात। आलं लक्षात? आता आपण पुढच्या पानावर बघूया। बघ, ऐक, वाच। बघ, ऐक, वाच। हे चिन्ह आहे एका मात्रेचं। प एक मात्रा, प एक मात्रा, प एक मात्रा, प वर एक मात्रा, पे। ए चा उच्चार होतो। म्हणजे स्वरचिन्ह ज्या वेळेला आपण स्वर शिकलो त्या वेळेला मी तुम्हाला ए हा जो स्वर शिकवला तो स्वर आज आपण पाहत आहोत। आता कोणत्याही अक्षराच्या डोक्यावर एक उभी रेघ आली, एक मात्रा आली तर ए चा उच्चार होतो। पुढे बघूया, एक मात्रा जोडून लिही आणि वाच। क वर एक मात्रा, के। म वर एक मात्रा, मे। ल वर एक मात्रा, ले।
घ, घ वर एक मात्रा घे. र, र वर एक मात्रा रे. ब, ब वर एक मात्रा बे. न, न वर एक मात्रा ने. स, स वर एक मात्रा से. प, प वर एक मात्रा पे. ए, ए वर एक मात्रा ए. ऐक या शब्दासाठी ए. त्यानंतर आहे च, च वर मात्रा चे. ळ, ळ वर मात्रा ळे. ह, ह वर मात्रा हे. झ, झ वर मात्रा झे. अशा प्रकारे आपण मात्रेची अक्षरं लिहायची आहेत आणि वाचायची आहेत. माझ्या मागून म्हणणार के, के, मे, ले, घे, रे, बे, ने, से, पे, ते, ए, ऐ, से, ळे, हे, झे. गिरवानी लिही आणि म्हणा. पहा ए ए एडक्याचा कसा काढायचा आहे. पहिल्यांदा उभी रेघ, त्यानंतर एक छोटी रेघ आणि एक छोटी कर्व आणि खाली गाठ मारायची. त्यानंतर च च चमच्याचा, ळ ळ बाळाचा, ह ह हरणाचा आणि झ झ झबल्याचा. या सगळ्या ओळींवर ही अक्षरं काढायची आणि म्हणायची. आता इथं 14 खडीतील काही अक्षरं दिलेली आहेत, ती आपण मोठ्याने म्हणायची आणि त्याप्रमाणे काढायची. पहा क, का, की, की, कु, कु, के. म, मा, मी, मी, मु, मु, मे. ल, ला, ली, ली, लू, लू, ले. घ, घा, घी, घी. घु, घू, घे. र, रा, री, री, रू, रू, रे. ब, बा, बी, बी, बू, बू, बे. अशा प्रकारे आपण ही सगळी अक्षरं म्हणायची आहेत आणि काढायची आहेत. बालमित्रांनो, तुम्ही हा अभ्यास करायचा आहे. घरी मोठ्याने अक्षरं म्हणायची आणि त्याला स्वरचिन्ह जोडत जायचं. म्हणजे बघा, मी अजून एक तुम्हाला काढून दाखवते. न, ना, नी, नी, नू, नू, ने. असं मोठ्याने म्हणायचं. असं झ झ झबल्यापर्यंत आपण पूर्ण करायचं. आलं लक्षात? मला वाटतंय आता आपण इथं थांबूया. त्या अगोदर आज आपण काय काय पाहिलो? आज आपण ए, च, ळ, ह, झ ही अक्षरं पाहिली आणि त्यावर आधारित शब्द पाहिले. त्यानंतर ए म्हणजे एक मात्रा हे स्वरचिन्ह पाहिलं आणि त्यानंतर आपण क ते के पर्यंतची स्वरचिन्ह लिहायची कशी आणि वाचायची कशी ते देखील पाहिलं. मला वाटतंय या ठिकाणी आपण थांबूया. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओ लेक्चरमध्ये. तोपर्यंत मला निरोप द्या. धन्यवाद.